माझे नाव गोपाल दत्त लाडगे. मी नवभारत फर्टिलायझर्स लिमिटेड औरंगाबाद कंपनीकडून आलेले आहे. आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील निवासा तालुक्यातील खामगाव या गावामध्ये आलेलो आहे. येथील आपले आदर्श शेतकरी देवीदास भाऊ खराडे यांची आज आपण शेतामध्ये मुलाखत घेणार आहोत. नमस्कार. आपला परिचय सांगा. देवीदास हरिभाऊ खराडे, राहणार खामगाव, तालुका नेवासा. सर, आपण जे नवभारत कंपनीचे कोणकोणते प्रोडक्ट वापरलेले आहेत? कोणकोणत्या पिकासाठी वापरलेले? कांदा, ऊस, कपाशी. कांदा, ऊस आणि कपाशी. बरं, तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला काय बेनिफिट झालेले आहे? रिझल्ट भारी. 2014 पासून वापरतात. याच्या अगोदर जे आपण शेती करत होते त्याच्यामध्ये आताच्या खूप बदल झाला. ते खतच कमी केला आम्ही बाकी. हां. कमी बेनिफिट काय सांगू शकता आपल्या शेतकऱ्यांना? नाही, रिझल्ट चांगला आहे. सगळ्यांनी शेतकरी भरपूर वाढे आता कपाशी तुम्ही याच्या अगोदर घेतलेलं आहे. सध्या शिल्लक ठेवलेलं आहे कांद्यातलं ते घेणार आहे अजून. तर आजच्या याच्या अगोदर तुम्हाला खर्च वगैरे जे लागत होता त्याच्यामध्ये याच्यामध्ये लय फरक झाला. खूप फरक झाला. आपले जे गावामध्ये आजूबाजूला फार्मर असतात त्यांना एक जैविक शेतीबद्दल काय सल्ला सांगू शकता आपण? जैविक शेती चांगली आहे. विजयगृहमध्ये रिझल्ट भारी आता बाबतीत. बाकीचं चांगलं. मी या ऊसामध्ये आंतरपीक म्हणून कांदा लावला होता. कांदा पीक 15 टन काढला येतो. 15 टन तर काढायचे? 15 टन. 15 टन म्हणजे भरपूर उत्पादन घेतले. आणि वास्तविक कांदा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही पीक आले भरपूर. म्हणजे आता 10-12 टन 5 महिने 5 महिन्यामध्ये. आणि त्याची साईज सुद्धा बरी. ऊसाच्या संदर्भात ऊस तर तुम्हाला येणारच, परंतु कांदा कांदा सुद्धा आंतरपीक आंतरपीकमध्ये किती